नमस्कार, स्वागत आहे तुमचे फेमस मालवणी कट्ट्यामध्ये। आज आपण बटाट्याची चटपटीत अशी भाजी बनवूया। त्यासाठी आपण मीडियम आकाराचे 3 बटाटे असे उभे चिरून घेतलेले आहे। फोडणीसाठी आपण एक मीडियम आकाराचा कांदा उभा चिरून घेतला आहे। 4-5 लसणीच्या पाकळ्या सोलून ठेचून घेतलेला आहे। कढीपत्ता घेतलेला आहे। चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया। आपली कढई गरम झालेली आहे। त्यामध्ये आपण 1 पळी तेल ओतूया। तेल आपण थोडंसं गरम होऊ देऊया। तेल आपलं गरम झालंय। त्यामध्ये आपण मीडियम आकाराचा कांदा उभा चिरून घेतलाय तो घालूया। ठेचलेला लसूण घालूया। कढीपत्ता घालूया आणि छान परतून घेऊया। कांदा आपल्याला हलकासा लालसर करून घ्यायचा आहे। एक 2 मिनिटं आपण छान परतून घेऊया। कांदा आपला हलकासा लालसर झालेला आहे। त्यामध्ये आपण उभे चिरून घेतलेले बटाटे घालूया। परतवून घ्यायचं आपल्याला। चवीनुसार मीठ घालूया। आता मसाले घालूया। पाव चमचा हळद, 2 चमचे मालवणी मसाला, अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा गरम मसाला आणि छान एकजीव करून घ्यायचं आहे। अगदी झटपट होते ही रेसिपी। तुम्ही एकदा बनवून पहा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राइब करा आणि बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल। छान एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला। आता त्यावरती आपण एक झाकण ठेवूया आणि झाकणावरती आपल्याला पाणी ठेवायचं आहे। आता गॅस आपण मीडियम करूया आणि 5-7 मिनिटं बटाट्याची भाजी छान शिजवून घेऊया। आपण झाकण उघडूया। बघा छान तेल सुटलेलं आहे। परतवून घेऊया। चटपटीत बटाट्याची भाजी तयार झालेली आहे। आजची आपली रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राइब, लाईक, शेअर करायला विसरू नका। चला तर मग पुन्हा भेटूया एका छानशा रेसिपीमध्ये। तोपर्यंत धन्यवाद।